आपोआप आता कट दिलाय. तिकडे चार असतील व असे एक दोन तीन चार मध्ये मध्ये चौथं दाब केलं ना. ग्राउंड नंबर 5 मुलांच्या विभागात सिंधुदुर्ग जळगाव बीड नंदुरबार ठाणे रायगड परभणी हिंगोली तयार करायचं आहे. Thank you.
दानजी सर आपण कुठे असाल तर माईकशी संपर्क साधा. दानजी सर कुंपण देणारे स्वयंसेवक व्यासपीठाकडे कुंपण देणार स्वयंसेवक व्यासपीठाकडे जे संघ अजून याच्यामुळे खेळणार आहे त्यांनी फक्त थांबायचं आहे. यानंतर ज्यांना पुकार दिला त्या संघाने थांबायचं आहे. आणि जे संघ पुकारलेले त्यांनी थांबायचं. बाकीच्या संघांनी जेवण कक्षाकडे जाणं हरकत नाही. आपण जेव्हा जाणं हरकत नाही. जे संघांना पुकारलेलं आहे पंचप्रमुख सुहास पाटील यांनी स्वीकार ज्या संघांची नावं घेऊन त्यांना कॉल दिलेले आहेत त्यांनी थांबायचं. बाकी सर्व संघांनी जेवणाकरता भोजन कष्ट जाणं हरकत नाही. हॅलो एक गाडीची चावी सापडलेली आहे. कोणाची असेल त्यांनी ती ओळख पटवून घेऊन जायची आहे. एका गाडीची चावी सापडलेली आहे. कोणाची असेल त्याने ओळख पटवून इथं घेऊन जायची आहे. गाडीची चावी या ठिकाणी मिळालेली आहे. कोणाची रिक्षाची चावी हरवलेली आहे त्यांनी कृपया जर आपल्या कोणाला मिळालं असेल तर रिक्षाची चावी इकडे आणून द्यायची. रिक्षाची चावी हरवलेली आहे आणि ज्यांना कोणा मिळालं त्या इकडे द्यायचं. दुसरी एक चावी मिळालेली आहे गाडीची. ती चावीची ओळख पटवून आपण चावी घेऊन जायची. Thank you.
आणती पगार मुले विभाग सिंधुदुर्ग जलगाव आपल्याला खेळण्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार विना विलंब आपण ग्राउंड नंबर 1 कडे या. सिंधुदुर्ग जलगाव आपला सामना ग्राउंड नंबर 1 वर होतोय. या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच संकेत शिंदे, पंच चंद्रकांत ढिकले नाशिक, वैभव पाटील सांगली, गुणलेखक नितीन निधुनकर भीड, सहायक गुणलेखक किशोर भोसले, निलेश गायकवाड, तिसरे जडाई पियुष हनुमंते पुणे, बजर अक्षय देसाई सातारा. संकेत शिंदे. तिसरा आणि अंतिम पुकार बीड विरुद्ध नंदुरबार आपल्याला खेळण्यासाठी तिसरा पुकार विना विलंब आपण ग्राउंड नंबर 2 कडे या. ग्राउंड नंबर 2 वर जो सामना होतोय बीड विरुद्ध नंदुरबार या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच सचिन पगारे नाशिक, पंच नयन सागर मणी जलगाव, दत्तात्रय गायकवाड रत्नागिरी, गुणलेखक गिलानी शेख सोलापूर, सहायक गुणलेखक ज्ञानोबा लहाने लातूर, दिलीप शिलेमकर पुणे, तिसरी चढाई गणपत पवार औरंगाबाद, बजार सुरेंद्र शिंदे पुणे. सचिन पगारे. आधी कॅमेऱ्यावर तस नयन सागर मणी. संघ व्यवस्थापक सिंधुदुर्ग व्यासपीठावर. सिंधुदुर्ग संघ व्यवस्थापक व्यासपीठावर या. नंदुरबार हा सामना जो ग्राउंड नंबर 2 होतोय या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच शंकर करमळे, पंच बाळाजी धमाळे, दत्तात्रय गायकवाड, गिलानी शेख, ज्ञानोबा लहाने, दिलीप शिरिमकर, गणपत पवार, सुरेंद्र शिंदे. शंकर करमळे.
रायगड आपल्याला खेळण्यासाठी तिसरा आणि अंतिम पुकार. विना विलंब आपण ग्राउंड नंबर 5 वर यायचं आहे. 5 वर जो सामना होतोय ठाणे विरुद्ध रायगड, या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच गिरीश बंदराज भीड, पंच धनराज जाधव सोलापूर, सुखराव कांबळे उस्मानाबाद, गुणलेखक सुरेश महाजन जळगाव, संतोष फुटाणे. पुरुषांचे 18 सामने आणि महिलांचे 21 सामने होणार आहेत, याची नोंद घ्या. उद्या सायंकाळचं सत्र ठीक 4:30 वाजता खेळलं जाईल, याची नोंद घ्या. ठीक 4:30 वाजता उद्या सायंकाळ सत्र होईल. मुलींच्या विभागात दुसरा पुकार, अहमदनगर विरुद्ध धुळे, रायगड विरुद्ध हिंगोली आपल्याला खेळण्यासाठी दुसरा पुकार.
इकडे चोवी इकडे तर कमी केला की
अहमदनगर आणि धुळे आपण ठिकाण क्रमांक 4 होता मुली रायगड आणि हिंगोली आपण क्रीडांगण 4 चालायचं मुली रायगड आणि हिंगोली क्रीडांगण आपण 4 चा ताबा घ्यायचा आहे रायगड आणि हिंगोली झाला की नाही झाला